तुमचा त्रास हा त्रास काय होतो? कंबर दुखते मग हां आणखी बस बस दुसरं काही दुखत नाही. दादाचं कंबर दुखतं, दुसरं काही दुखत नाही. काम काय करता तुम्ही? काय काम करता नाही? काम करतो काय काम करता नाही म्हणतो? टमाटे वगैरे टमाटे वगैरे करी जड वस्तू उचलायचं काम करता. हा माणसं मम्मी मला म्हणते पप्पा चला झोपून का पोटावर पालताय? पोटावर झोपायचं, पोटावर पालतं झोपा. हा शाबाश. भाऊ घाबरतोय मध्ये मध्ये. साधे ट्रीटमेंट आहे, घाबरायचं काहीच नाही आपल्याकडे, आहे की नाही? मम्मी पप्पा डॅडी अंकल आंटी आई बाबा. चला मान फिरवा इकडे. व्हेरी गुड. एक दोन एक. शाबाश. मान सरळ. मान फिरवा इकडे. व्हेरी गुड. हॅलो हां बोला. दादा नंबर लावायची वेळ आटोपली दादा. उद्या सकाळी तुम्ही 9 वाजता कॉल करा. नंबर लावायची वेळ आटोपलेली आहे. उद्या सकाळी तुम्ही 9 वाजता कॉल करा. हो सर. शाबाश शाबाश. मान फिरवा. शाबाश. मान फिरवा. व्हेरी गुड. मान सरळ. शाबाश. शाबाश. थांबा बाबा. अरे उठायचं नाहीये, उठायचं नाहीये. टॉक्सिन थेरपी.
कुशीवर झोपा. एका कुशीवर झोपायचं, एका कुशीवर, एका कुशीवर. हा. हाता पाय लांब करायचा. शाबाश. साइड चेंज. खाली सर. हो सर. यस. चला सरळ झोपा. Đang ở đây là giúp vợ. माणूसला की ठेव मान खाली. यस. यस व्हेरी गुड. पाय खाली. सेंटर सर. डोकं हात लाव. डोकं. शाबाश. हात वरती. व्हेरी गुड. बॉडी सेल रिलॅक्स. 3 सेकंड. आय एम ओके. अंग दिलं सोडायचं. थँक्यू. अरे बाबा थांब, तुझ्यापेक्षा मला जास्त घाई आहे. ओके ओके. काय वाटतंय? कसं वाटतंय? चांगलं वाटतं. चांगलं वाटतंय? पक्क? चला थँक्यू. ये. थँक्यू. वाकून राहत कंबर. कमराचं लई मोठं आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. डॉक्टर देवेंद्र कडबालेराव भुसावळ. काही जसे